नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने तिसऱ्याचं कालवण करणार आहोत। त्यासाठी आपण इकडे तिसऱ्या घेतलेल्या आहे। हे बघा, ह्याला मराठी भाषेत चिंपल्या म्हणतात आणि आपल्या मालवणीमध्ये ह्याला तिसऱ्या असे म्हणतात। आपण ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया। हे बघा, या प्रकारे ह्याला आपण छान असं धुवून घेऊया। ह्या वाळूमध्ये असतात, ह्याला थोडंसं माती असते, म्हणून आपण ह्याला 2-3 पाण्याने धुवून घेऊया। हे बघा, छान पद्धतीने आपण धुवून घेतलेलं आहे। आपण ह्याला एका मोठ्या टोपामध्ये घेऊया। ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकूया। थोडंसं मीठ टाकूया। आपल्याला एक उकळ काढून घ्यायचे आहे। गॅस ऑन करूया आणि यावरती हे टोप ठेवूया आणि 1-2 मिनिटं आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे। हे बघा, छान उकळी आलेली आहे आणि तिसराही आपल्या छान ओपन झालेले आहे। हे बघा, आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करून घेऊया। आपण एक वाटण बनवणार आहोत। त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, 1 चमचा धणे घेतलेला आहे, 1 चमचा बडीशेप, अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे, 10-12 लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे, 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहे। आपण हे सर्व थोड्याशा तेलामध्ये परतवून घेऊया। आपली कढई छान गरम झाली। आपण ह्यामध्ये 1 छोटा चमचा तेल घेऊया। जो आपण उभा चिरून कांदा घेतलाय तो टाकूया। लसणीच्या पाकळ्या टाकूया, आल्याचे तुकडे टाकून घेऊया। थोडंसं परतवून घेऊया। एक 2-3 मिनिटं आपल्याला परतवायचं आहे। हे बघा, छान आपलं परतून झालेलं आहे। आपण याला काढून घेऊया। आपण जे ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले तेही आपण थोडंसं परतवून घेऊया। आपण धणे आणि बडीशेप घेतले तेही टाकूया। थोडंसं परतवायचं आहे। हे बघा, छान आपलं परतवून झालंय। आता आपण गॅस बंद करूया। काढून घेऊया। हे सर्व मिश्रण आपण थंड करून मिक्सरला बारीक अशी वाटून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपण बारीक असं वाटण केलेलं आहे। आपल्या इकडे तिसराही छान थंड झालेले आहे। आपण याला साफ करून घेऊया। हे बघा, असे हातात घेऊन ह्याचे असे 2 पाट करायचे। एक पाट आपल्याला घ्यायचा आहे आणि एक फेकून द्यायचा आहे।
हे बघा, हे बघा, ज्याच्यामध्ये मांस असतं ते आपल्याला घ्यायचं आहे। या पद्धतीने आपण सर्व तिसऱ्या साफ करून घेऊया। हे बघा, या ठिकाणी आपण सर्व तिसऱ्या साफ करून घेतल्यात। हा जो पाणी आहे आपल्याला हा फेकायचा नाही आहे, हाच आपण साराला वापरणार आहोत। आपण अलगद असं गाळून घेऊया। ह्याच्यामध्ये खाली वाळू असते। हे बघा, हळूहळू आपल्याला घ्यायचं आहे। हा शेवटचा जो राहतो गाळ तो आपल्याला फेकून द्यायचा आहे। हे बघा, ह्याच्यामध्ये ही वाळू आहे। तिसऱ्या उकळताना जे आपण पाणी घेतलं आहे ते पाणी आपल्याला साराला वापरायचं आहे। ह्याच्यामध्ये भरपूर सारे सत्व असतात। ह्याचा आपण सूप म्हणूनही वापर करू शकतो। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा। चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। आपण गॅस ऑन करूया। टोप ठेवूया एक। आपलं टोप छान गरम झालंय। आपण एक मोठा चमचा तेल घेऊया। तेल थोडंसं गरम करून घेऊया। आपण इथे जे पेस्ट बनवून घेतले ते टाकूया। तेलामध्ये परतवून घेऊया। एक 4-5 मिनिटं आपल्याला छान परतवायचं आहे, तेल सुटेपर्यंत। हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे। आपण यामध्ये मसाले ॲड करूया। अर्धा चमचा हळद टाकूया। दीड चमचा मालवणी मसाला टाकूया। अर्धा चमचा धना पावडर टाकूया। अर्धा चमचा गरम मसाला टाकूया। सहा 7 कोकमा आपण तोडून घेतलेले आहे ते टाकू। इथे आपण त्रिफळा घेतलेला आहे 10-12 ते टाकूया। ह्याच्याने साराला छान अशी टेस्ट येते, हे नक्की टाका। हे सर्व एकजीव करून घेऊया। छान असं मिक्स करायचं आपल्याला। हे बघा, छान एकजीव झालेला आहे मसाला। आता आपण जे तिसऱ्याचं पाणी आपण साईडला ठेवलंय ते टाकून घेऊया। छान असं मिक्स करूया। ह्याला छान उकळ घेऊया एक। हे बघा, छान उकळ आलेली आहे। हे बघा, आता आपण मीठ टाकून घेऊया। आपण सुरुवातीला मीठ ॲड केलंय, आता आपण थोडंच टाकून घेऊया।
आणखीन 1-2 मिनटं आपण उकळ काढून घेऊया। आपली इकडे 2 मिनटं झालेली आहे आणि सार आपलं छान उकळलेलं आहे। आपण आता गॅस स्लो करूया। आता आपण ज्या तिसऱ्या आपण साफ करून घेतल्या ते सोडूया। हे जे पाणी आहे तेही आपल्याला टाकून घ्यायचं आहे। छान मिक्स करून घेऊया। तरी छान आलेली आहे। आता आपण गॅस मोठा करून एक छान उकळी घेऊया। हे बघा छान उकळ आलेली आहे। आपण आता गॅस स्लो करूया। भरपूर अशी कोथिंबीर टाकूया। हे बघा तरी छान आलेली आहे। मिक्स करूया। हे बघा आपलं तिसऱ्याचं कालवण तयार झालेलं आहे। आपण आता गॅस बंद करूया। मालवणी पद्धतीने तिसऱ्याचं कालवण आवडलं असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।